हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धीची, आनंदाची, आरोग्याची जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दिवाळीमध्ये आपण खूप सारी मिठाई बनवतो. ऑक्शन करायला किंवा कुणाला गिफ्ट द्यायला बनवता येईल अशी एक बर्फीची रेसिपी बघणार आहोत आपण. बर्फी बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये अर्धा बाउल दूध घेतले. गॅस मी सुरू केलेला नाही. त्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर घालून घ्यायची. दोन पाऊल मिल्क पावडर घातली मी. हे आपण छान मिक्स करून घ्यायचे. गॅस सुरू करून जर तुम्ही मिल्क पावडर घातली तर त्याच्या गाठी होतात. त्याच्यामुळे आधी आपल्याला मिल्क पावडर आणि दूध छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग गॅस सुरू करायचा, म्हणजे गाठी होणार नाही. आता मी गॅस सुरू केलेला आहे. हे मिल्क पावडर आणि दुधाचं मिश्रण आपण शिजवून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनिटं शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण चमचाभर तूप घालायचे आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचे. याच्यामुळे बर्फीला चकाकी छान येते. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान गोळा व्हायला लागले. आता याच्यामध्ये साखर घालायची. साखर पण मी अर्धा बाउल घेतली आणि ती याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये कोको पावडर घालायची. अनस्वीटन कोको पावडर आहे ही. पाव बाउल किंवा 3 टेबलस्पून घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान तयार झाले. याचा छान गोळा तयार होतोय. आता आपण गॅस बंद करूया. एक 8 ते 10 मिनिटांमध्ये हे मिश्रण तयार होतं. तर बटर पेपर लावलेल्या आणि तुपाने थोडंसं ग्रीस केलेल्या एका केक टीन मध्ये मी ही मिश्रण काढून घेतली. तुम्ही तुमच्याकडे असेल त्या भांड्यामध्ये काढा किंवा ताटात केलं तरी चालेल. बटर पेपर लावल्यामुळे आपल्याला इझिली ही बर्फी डिमोल्ड करता येते. सगळं मिश्रण मी याच्यामध्ये घालून घेते आणि गरम असतानाच हे आपल्याला प्लेन करून घ्यायचे. तुम्हाला ज्या साईजच्या वड्या हव्यात त्यानुसार तुम्ही भांडं छोटं मोठं घ्या. हे मिश्रण मी एका वाटीच्या साहाय्याने प्लेन करून घेतले. मिश्रण व्यवस्थित प्लेन करून झाल्यानंतर याला तुम्ही गार्निशिंगसाठी वरती ड्रायफ्रूट टाकू शकता. पिस्ता, काजू, बदाम तुमच्या आवडीचे, किंवा मी याला सिल्वर वर्कनी कव्हर करते. थोडंसं लावून घेते, माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून. छान दिसतील आपल्या चॉकलेट बर्फी. आणि हे आता थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. 1 ते 1.5 तासामध्ये हे थंड होतं. रूम टेम्परेचरलाच मी थंड करून घेतले आणि आता याच्या आपण कट करून वड्या पाडून घेऊ. तुम्हाला आवडतात त्याप्रमाणे तुम्ही छोट्या मोठ्या साईजच्या वड्या पाडून घेऊ शकता. चाकूला लागलेलं असेल काही मिश्रण तर ते टिश्यू पेपरने वगैरे क्लीन करून घ्यायचे आणि मगच पुढची वडी पाडायला घ्यायचे. खूप टेस्टी आणि छान होतात या बर्फी, चॉकलेट बर्फी.
खूप झटपट बनतात, कमी साहित्यात तयार होतात. कुणाला गिफ्ट द्यायला किंवा औक्षणासाठी वगैरे तुम्ही हे नक्की करून बघू शकता. याचं टेक्स्चर पण खूप छान येतं आणि बिलकुल चिवट होत नाहीत या दिवाळीमध्ये हे बर्फी नक्की ट्राय करून बघा. मला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.